आपण कढीबद्दल बोलणार आहोत। तुमच्यापैकी बऱ्याच जणांना कढी खूप आवडत असेल, बऱ्याच जणांची फेवरेट कढी असेल, परंतु जर तुम्हाला स्किन डिसीज असतील किंवा रक्त आणि पित्त दृष्टीने झालेले काही विकार झाले असतील तर आयुर्वेदिक डॉक्टर सर्वात आधी तुमची कढी बंद करायला सांगत असतील। तर हे कढी आपण जर परंपरागत पद्धतीने जसं बनवत असो तर ती चुकीची पद्धत समजली जाते। तर आजच्या व्हिडिओमध्ये आयुर्वेदिक पद्धतीने कढी कशी बनवावी आणि त्याचा आपण जी कढी बनवतो त्याचा साइड इफेक्ट आपल्या आरोग्याला होऊ नये यासाठी आपण त्या कढीमध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स टाकावे याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार। माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी कढी खाल्ली असेल। कढी तिचं नाव ऐकताच आपल्या हृदयाला आनंद होतो। अशी ही कढी हृद्य सांगितली आहे। हृद्य म्हणजे मनाला आनंद देणारी। कढी सोबत कुठलीही भाजी ही अतिशय रुचिकारक लागते। कढी ही रुचिकारक सांगितली आहे। जेव्हा संडासमधून आव पडते त्यालाच आमातिसार असे म्हणतात, तर अशा वेळी कढी ही पथ्यकर सांगितली आहे। पोटामध्ये कुठल्याही कारणाने दुखत असेल, शूल होत असेल तर हा शूल कमी करण्यासाठी कढीचं सेवन करायला सांगितलं आहे। इतकी गुणकारक असलेली कढी दमा, खोकला, सर्दी हे कमी करणारी देखील आहे। ज्या कुणाला भूक लागत नसेल, त्यांचा अग्नी जो आहे तो मंद झाला असेल किंवा खाण्याला चव वाटत नसेल, खाण्यावर मन नसेल, तर अशा वेळी जर तुम्ही कढी खाल्ली तर तुमची भूक वाढू शकते। मंदाग्नीला प्रदीप्त करणारी आहे आणि रुचिकारक असल्यामुळे आपल्याला खावी खावीशी वाटणारी अशी ही कढी आहे। आयुर्वेदिक पद्धतीने बनवलेली कढी ही नेहमीसाठी पथ्यकर आहे। तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी कढी भात, कढी खिचडी, कढी ढोकळा किंवा कढीमध्ये आलू बोंडे म्हणजे बटाटा वडा आणि कढी, नागपूर साईडला तर समोसे आणि कढी खूप प्रसिद्ध आहे। तर यापैकी बऱ्याच जणांना कढी योग्य पद्धतीने कशी बनवावी की ज्यामुळे तिचा साइड इफेक्ट आपल्या आरोग्यावर होणार नाही हे माहित नाही। परंतु जर आपण योग्य पद्धतीने कढी बनवली तर ती आपण रोजच खाऊ शकतो। बऱ्याच जणांच्या घरी संध्याकाळी कढी खिचडीचा बेत असतो, परंतु चुकीच्या पद्धतीने बनवलेली कढी ही खिचडी सोबत जर खाल्ली तर पुढे चालून तुम्हाला पित्त विकार आणि पित्तामुळे दुष्ट झालेले रक्तविकार म्हणजे एकूणच स्किन डिसीज होण्याचे चान्सेस असतात। यामध्ये पांढरे कोड देखील आले। साधारणतः बरेच जण पारंपरिक पद्धतीने म्हणजेच दही त्याचं ताक बनवून त्यामध्ये बेसन टाकतो, मग ह्या मिश्रणाला जिरे, मोहरी, हिंग, अद्रक, लसूण या सर्वांची फोडणी देतो। परंतु या व्यतिरिक्त काही इन्ग्रेडियंट्स जर तुम्ही टाकले तर ती आपल्या आरोग्याला हितकर आणि रोज खाण्यासाठी पथ्यकर ठरू शकते। कढी बनवताना पुढील गोष्टींकडे लक्ष द्यावे लागते, जसे की ताक कसे असावे, त्यानंतर कढीला कशामध्ये फोडणी द्यावी, तेलामध्ये की तुपामध्ये, फोडणीमध्ये काय टाकावे किंवा काय टाकू नये, प्रकृतीनुसार काय टाकावे किंवा काय टाकू नये या सर्वांकडे लक्ष देणं गरजेचं असतं। व्हिडिओच्या पुढे आपण नेमकी कशी फोडणी द्यावी तसेच योग्य पद्धतीने कढी कशी बनवावी ते बघणार आहोत आणि कढी नेमकी कोणत्या वेळी खावी हे सुद्धा मी सांगणार आहे। तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। आता आपण बघूयात की कढीला फोडणी देण्यासाठी काय वापरावे। तर यामध्ये जिरे, मोहरी, हळद, धना पावडर आणि हिंग। परंतु जर तुमची पित्त प्रकृती असेल तर मोहरीच्या ऐवजी मेथीचे 5-6 दाणे टाकावे आणि बाकी मग जिरे, हिंग, हळद, धने पावडर हे सर्व फोडणीच्या वेळेस वापरावे। मोहरी ही गुणाने उष्ण असल्यामुळे पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून त्याऐवजी मेथीचे दाणे टाकावे। आपण जेव्हा हिंगाची फोडणी देतो
त्याचा आपल्याला आरोग्यदायी फायदा देखील होतो. जर तुम्हाला वारंवार गॅसेस होत असतील, नेहमी पोट फुगत असेल, पोटफुगीमुळे जेवण जात नसेल, तर अशावेळी फोडणीमध्ये हिंग टाकावा. त्यामुळे हे जी पोटफुगी आहे ती कमी व्हायला मदत होते. फोडणीमध्ये अगदी 2 ते 3 चिमूटभरच हिंगाचा वापर करावा. हिंग हे भूक वाढवण्यास मदत करते. तसेच दमा आणि श्वसन संस्थेसंबंधी काही विकार असेल तर ते देखील कमी व्हायला मदत होते. जिऱ्याच्या फोडणीमुळे आपल्याला भूक वाढण्यास मदत होते. पचनक्रिया व्यवस्थित सुधारते. घेतलेलं अन्नाचं व्यवस्थित पचन होतं. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अद्रक, लसूण बारीक कट केलेले आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या. आता मी ह्या ठिकाणी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, ज्या कमी तिखट आहेत. अद्रक हे भूक वाढवण्यास मदत करते, पचनक्रिया सुधारते. तसेच लसणामुळे आपल्या शरीरातील वातदोष कमी व्हायला मदत होते. पोटदुखी असेल, पोटाचा फुगारा होत असेल तर तो देखील कमी होतो. स्वयंपाकामध्ये पांढऱ्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. एरवी तुम्ही आपल्या नेहमीच्या कढीमध्ये फक्त बेसन पीठ टाकत असाल, तर या ठिकाणी आपल्याला बेसन पीठ सोबत थोडीशी त्रिकटू पावडर आणि थोडीशी त्रिफळा पावडर टाकायची आहे. कढी बनवताना बेसनाचा वापर कमी प्रमाणातच करावा. बेसन हे वात वाढवणारे आहे आणि पचायला जड आहे. त्यामुळे ज्यांचा अग्निमंद आहे, ज्यांना भूक लागत नाही, अशा लोकांसाठी जर कढी बनवत असाल तर त्यामध्ये अगदी कमी प्रमाणामध्ये बेसन पीठ टाकावे. त्यानंतर आपण यामध्ये त्रिकटू चूर्ण ॲड करणार आहोत, ज्यामध्ये सुंठ, मिरे आणि लेंडी पिपळीची पावडर आहे. ते सुद्धा अगदी अर्धा चमचाच. त्रिकटू पावडर ही भूक वाढवणारी आहे. तसेच मंद अग्नी असेल तर अग्नीला प्रदीप्त करणारी आहे. पचनक्रिया सुरळीत करण्यासाठी उपयुक्त आहे. त्रिफळा पावडर ही त्रिदोष शामक आहे. बरेच जण कढी पकोडे बनवतात, त्यामध्ये बेसन पिठापासून बनवलेले पकोडे टाकतात. परंतु असे पकोडे हे पचायला अतिशय गुरू होतात, जड होतात. म्हणून ज्या लोकांचा अग्नी व्यवस्थित आहे, ज्यांना भूक चांगली लागते, अशा लोकांनीच अशा प्रकारे बनवलेली कढी खावी. अन्यथा कमी प्रमाणात बेसनाचा वापर कढीमध्ये करावा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे घरी बनवलेले फ्रेश असे दही. त्या दह्यापासून त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ताक बनवायचे आहे. किंवा जर तुमच्याकडे ऑलरेडी ताक असेल तर ते देखील तुम्ही यूज करू शकता. बरेच जण कढीसाठी मुद्दामहून आंबट ताकाचा वापर करतात, परंतु जास्त प्रमाणात आंबट असलेलं ताकसुद्धा कढीसाठी वापरू नये. त्यामुळे पचनक्रिया बिघडते, पित्त वाढण्याचे चान्सेस असतात. तर सर्वात प्रथम आपल्याला दह्याचं ताक बनवून घ्यायचं आहे. 1 वाटी दह्यामध्ये आपल्याला जवळपास 6 ते 8 पट पाणी इतकं टाकायचं आहे. इतकं पातळ असं ताक आपल्याला बनवून घ्यायचं आहे. रवीच्या साह्याने छान प्रकारे दह्याला असं घुसळून त्याचं ताक बनवायचं आहे. जेव्हा तुम्ही ताक पितात, मसाल्यात ताक पितात, तेव्हा देखील ते ताक बनवायची पद्धत अशीच ठेवावी. दह्यामध्ये 6 ते 8 इतक्या पटीने पाणी टाकावे आणि मगच ते ताक प्यावे. अशा प्रकारे बनवलेलं ताक हे भूक वाढवणारे असतं. मंद अग्नी असेल तर आपला अग्नी प्रदीप्त करणारे असतं, पचनक्रिया सुधारणारे असतं. तसेच उन्हाळ्यामध्ये पिलेले ताक हे डिहायड्रेशन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. लोणी विरहित म्हणजे लोणी काढून पिलेलं ताक हे वजन कमी करण्यासाठी देखील उपयुक्त ठरते. तर अशा प्रकारे आपण बनवलेल्या ताकामध्ये आपल्याला सर्व इन्ग्रेडियंट्स टाकून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा ताकाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ताकामध्ये बेसन वगैरे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स केल्यामुळे
कढीच्या गाठी बनणार नाही आणि आपली कढी ही छान पातळ मऊशार बनेल। कढी बनवण्यासाठी या ठिकाणी मी स्टीलची कढई घेतली आहे। त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं आहे। जर तुमची वात किंवा कफ प्रकृती असेल तर अशा वेळी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता आणि जर तुमची पित्त प्रकृती असेल तर कढीच्या फोडणीसाठी तुपाचाच वापर करावा। फोडणी देताना आपल्याला तेलाला जेवढी हीट द्यावी लागते त्यापेक्षा खूप कमी हीट आपल्याला तुपामध्ये फोडणी द्यायला लागते, कारण की तूप लवकर गरम होतं आणि जास्त प्रमाणात गरम केलेलं तूप हे आरोग्यासाठी अहितकर राहतं। स्वयंपाक बनवण्यासाठी कोणत्या तेलाचा वापर करावा याबद्दल देखील मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता। मोहरी छानपैकी तडतडायला लागली की त्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहे। त्यानंतर चिमूटभर किंवा 2 चिमूट इतक्या प्रमाणामध्ये हिंगाची पावडर टाकायची आहे आणि मग बाकीचे अद्रक, लसूण जे आपण कट केलेले आहे ते या फोडणीमध्ये टाकायचे आहे। छानपैकी परतून घेऊन लसूण थोडेसे ब्राउनिश कलर होईल इथपर्यंत परतवायचे आहे। यामध्ये मिरची देखील आपल्याला ॲड करायची आहे। जर तुम्हाला मिरची नको असेल तर तुम्ही मिरची टाकणं देखील स्किप करू शकता। हिरवी मिरची टाकल्यानंतर छान प्रकारे परतून घ्यायची आहे आणि मग आपण त्यामध्ये हळद आणि धना पावडर थोडीशी टाकायची आहे। अशा प्रकारे दिलेली फोडणीमुळे आपल्या शरीरातील वात, पित्त, कफ हे तिन्ही दोष संतुलित राहतात। आपली फोडणी छान प्रकारे तयार झाल्यानंतर आपण ताकाचं बनवलेलं जे मिश्रण आहे ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे। मिश्रण फोडणीमध्ये ॲड केल्यानंतर छान प्रकारे आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम ते मंद आचेवर आपल्याला कढी शिजू द्यायची आहे। जर आच जास्त असेल तर कढी फाटण्याची शक्यता देखील असते। तर अशा प्रकारे 10 ते 15 मिनिट गॅसवर कढी ठेवायची आहे आणि मग गॅस बंद करून ठेवायचा आहे। आता आपण बघूयात की कढी खाण्याची योग्य वेळ कोणती। तर कढी ही सहसा दिवसा खावी, रात्री कढी खाऊ नये। याआधीसुद्धा मी दही खाण्याचे जे नियम सांगितले आहे, तर दही आपण रात्री वर्ज्य करतो। अशाच प्रकारे कढी देखील रात्रीच्या वेळी खाऊ नये। दिवसा तुम्ही हवी तेवढी कढी खाऊ शकता। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझी माहिती उपयुक्त वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा।